Hello guys, welcome to the शांतादुर्गा कुंकलिकारेन जत्रा. Today we are going to किधर करता था किधर मंदिर है. We will be placing colors today on Hamarat. Please do come for jatra tomorrow morning, early morning. Yes, thank you very much. Chale? चल guys आता या आम्ही. दगड या. गाइस आता आम्ही गळा चढपाते. अजून गळा असेल ना. गळा थोड्या वेळाने येतलो. अंग दडता सकल रा रे कसं होतं. घसात आम्ही दिला त्याच्यावर आणि वरी आयो. रुको जरा सबर करो. बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने का. हाँ. आज सध्या नका. आज सध्या आमगे काय काम ना. आणि आज तरुण बाया भीता मासं भिकुर म्हणजे Welcome to Patarpas Jatra guys. बरं झालं का सगळ्यांनी उभा जा. खरं घालता युट्यूबर वरती सीडीवर कॅमेरा माहिती दिसता कळलं सगळा आणलं अबे टाके आणि आमच्या पर्याय स्कूलांनी टीचर ते 12 इंग्लिश बारा स्कूला असं कळत थोडं बा. खेळणे तर कानाचे स्पायडरमॅन इज स्पायडरमॅन चूने चुरा दिल का चैन स्पायडरमॅन जी होय. आणि कितली गाडी असा रे मकलेरियन असा मकलेरियन कॅमेरा घेत ना हरण हे बाय चिमणी जी कॅमेरामॅन घेता बाय हे गेलो गॅस बावटे अडले ओढला ते मुनीस मेळ्ळो. आम्ही खेळण्याचे काय गेला आम्ही भुरग्यांनी आमकां पळोवन सगळे 500 रुपयांक आयटम तुका दाखयता गिरा वाज कितले एक बी 500 एका सुद्धा 500 तो आमगे तर 10 रुपया 5 रुपया भितर मेळटा. झूठ बोल रहा है. मका अंडी मध्ये 500 रुपया कर रे तरी असा जीव करायचा त्या आवाज नाही तर किर आणि ये बरी क्वालिटी आहे मध्ये वो डाइस वो 500 रुपया आले या आता गोल्ड रगत नाही. हम काय करून तुझ्या आती 50 रुपये फ्री पैसे मिळाले आकाश 100 रुपये आणले आता आहे पाणी रारी थोडी त्याच्याकडे विचारलं हो बराचा 500 रुपया काय सब गणपती रथाला बात आधी लहान भुरग्यापासून बोलवून घेता हवं आता म्हणे विष्णू कसलो असा काय पॉवरफुल
बी बरो आसा रताला भाजी फातर बा फाल्यां भाजी तुमी बाय काय दोन नाका आवडले सगळी काढ The next day. घस रोज काढलं होतं बा आता सामकी गर्दी पडला लोकांची सामकी भरून गर्दी पडला बस पावले चल गाइस बरं आहे